मित्रांनो, आयुष्यात कितीही चांगली कर्म करा पण कौतुक हे शमशानात गेल्यावरच होतं. नमस्कार मित्रांनो, ड्रिमभराडे मोटिवेशनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, जिथं आपली कदर नाहीये ना तिथं कधीच जायचं नाही. ज्यांना खरं सांगितल्यावर राग येतो त्यांची मनधरणी करत बसायचे नाही. जे नजरेतून उतरलेत त्यांचा त्रास अजिबात करून घ्यायचा नाही आणि ना नेहमी स्वतःसोबतच पैन जावा. जिंकलात तर आत्मविश्वास जिंकेल आणि हरलात तर अहंकार हरेल. पाण्याने भरलेल्या तलावात मासे किड्यांना खातात आणि जर तोच तलाव कोरडा पडला ना तर किडे माशांना खातात. संधी सगळ्यांना मिळते, फक्त आपली वेळ येण्याची वाट पहा. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीजवळ आपल्या अशा आठवणी ठेवून जा की नंतर त्याच्याजवळ आपला विषय जरी निघाला ना त्याच्या ओठांवर थोडंसं हसू आणि डोळ्यात थोडंसं पाणी नक्कीच आलं पाहिजे. तुम्ही स्वतःच्या खांद्यावर डोके टेकून रडू शकत नाहीत आणि स्वतःच स्वतःला आनंदाने मिठीही मारू शकत नाहीत. आयुष्य म्हणजे दुसऱ्यासाठी जगायची बाब आहे. जगातील सर्वात सुंदर रोपटे म्हणजे विश्वासाचे असते आणि ते कोठेही जमिनीवर नाही तर आपल्या मनात रुजावे लागते. मित्रांनो, वादळे जेव्हा येतात ना तेव्हा आपण आपल्या मातीला घट्ट रुजून राहायचं असतं. ती जितक्या वेगाने येतात तितक्याच वेगाने निघूनही जातात. वादळ महत्वाचे नसते, प्रश्न असतो की आपण त्यांच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेत बाहेर येतो. मित्रांनो, जगातील कुठलीच गोष्ट परिपूर्ण नाहीये. परमेश्वराने सोने निर्माण केलं, चाप्याची फुलं सुद्धा निर्माण केलीत, मग त्याला सोन्याला चाप्याचा सुगंध नसता देता आला का? अपूर्णतेतही काही वेगळीच मजा आहे. म्हणूनच दगडात मूर्ती असतेच, त्याचा फक्त नको असलेला भाग काढून टाकायचा असतो आणि मग ह्याच भावनेने माणसाकडे पहा बरं. माणसातही नको असलेला भाग दूर करायला शिका. जेव्हा अडचणीत असाल ना तेव्हा प्रामाणिक राहा. जेव्हा आर्थिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहा. जेव्हा एखादे पद किंवा अधिकार असेल तेव्हा विनयशील राहा. जेव्हा अत्यंत रागात असाल तेव्हा शांत राहा. आपण हरवण्यासारखं आयुष्यात जरूर घडायला हवं, कारण अशा स्थळावरून परतताना माणूस माणूस राहत नाही, परतून येताना ते चैतन्य. सोन्याची एक संधी साधण्यापेक्षा प्रत्येक संधीचं सोनं करा. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. काही जण त्यातून मोती काढतात तर काही जण त्यातून मासे काढतात तर काही जण फक्त पाय ओले करतात. हे विश्व पण सर्वांसाठी सारखेच आहे, फक्त तुम्ही त्यातून काय घेतात हे महत्वाचे आहे. तुम्ही कोणासाठी कितीही केले तरी ते कोठेतरी कमीच पडते, कारण सत्य चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. प्रेमळ माणूस तुम्हाला कधी वेदनाही देतील, पण त्यांचा उद्देश फक्त आणि फक्त तुमची काळजी घेणं हाच असतो. जगातील एक कटू सत्य ऐकवतो, नाती जपणारा नेहमी सर्वांपासून दुरावला जातो. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याकडे असलेल्या संपत्तीचा बडेजाव करू नका. भरकटलेल्या जहाजात कितीही पैसा असला तरी पिण्याचे पाणी मिळत नाही, म्हणूनच जमिनीशी जोडलेले राहा. या जगात ना कुठलीच गोष्ट कायमस्वरूपी राहत नाही, मग त्यात तुमचं दुःख सुद्धा. मला ना पावसात चालायला खूप आवडतं, कारण पावसात माझ्यावर श्रू कोणीच पाहू शकत नाही. वाटेवरून चालताना वाटेसारखं वागावं लागतं. आपण कितीही सरळ असलो तरी वळणावरून वळावंच लागतं. ज्यामुळे मला आयुष्यात त्रास झाला अशा सगळ्यांचा मी ऋणी आहे, कारण त्यांच्यामुळेच मला कसं वागायचं नाही हे चांगलंच कळलंय. चांगली वस्तू, चांगली व्यक्ती, चांगले विचार आणि चांगले दिवस यांची किंमत वेळ निघून गेल्यावरच समजते. म्हणून सांगतो, अजूनही वेळ गेलेली नाहीये, कारण तुम्ही अजून जिंकलेले नाही आहात. म्हणून सांगतो, उठा आणि संघर्ष करा, कामाला लागा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.